ताई साहेब, आओ ताई साहेब। ताई साहेब, मैं ये थे। अगं, मीरा, हे बघ काळजी नको करूस आणि कुठलाही त्रास झाला तरी प्लीज मला कळव। ताई साहेब, तुम्ही नका मनाला वाईट वाटून घेऊ। आजवर तुम्ही माझ्यासाठी लई केलं, उलट माझ्यामुळेच तुम्हाला त्रास। नाही अगं, त्रास कसला त्यात, उलट मला तुझ्यासाठी काहीच करता नाही आलं। ताई साहेब, असं काय बोलताय? आजवर खूप केलंय माझ्यासाठी, लाजवताय का मला? पण मग आता कुठे जाणार तू? कुठं काय, नवऱ्याच्याच घरी जाणार। आता किती काय बी झालं तरी तेच माझं घर आहे। ताई साहेब, पुरुषांनी किती बी पाप केले तरी तो उजळ मात्याने जगतो या। आणि बाईला, बाईला न केलेल्या पापाची शिक्षा भोगावी लागते, हाच दुनियाचा नियम आहे। पण आपल्या नवऱ्याला त्याची जाणीव नको का? त्याला जाणीव नसली तरी मला माझ्या मंगळसूत्राची जाणीव आहे। येते मी। अगं, काय करतेस? काळजी घे। चला येते। थांब मंजुरी, काय मिळवलंस? माझा इतका अपमान करून, माझ्याशी एवढं भांडून काय मिळवलंस का? काही मिळावं म्हणून कोणी चांगले निर्णय घेत असं नाही ना प्रिया? आणि माझा निर्णय कसा बदलला, नक्की काय झालं हे मला कळलेलं नाही असं नाहीये। काही झालं असलं तरी मंजिरी, आज तुझ्यावर ही वेळ आलीच ना। मीराला बाहेर जा असं म्हणण्याची वेळ, हेच जर तू पहिले डोकं चालवलं असतंस तर आज ती बिचारी मीरा दुखावली गेली नसती आणि तुझ्यावर तिला बाहेर जा ही म्हणण्याची वेळही आली नसती। स्वतःने घेतलेल्या निर्णयावर पश्चाताप होतोय ना? माझा निर्णय चुकीचा नव्हता असं।